Hello friends, welcome to Gyrus Education. आपण Gyrus Fortune, that is the foundation course for 11 science and medical IIT entrance exams. त्याच्यामध्ये लास्ट सेशन मध्ये न्यूटन्स लॉज ऑफ मोशन याला सुरुवात केली होती. सो सेशनच्या एंड मध्ये आपण बघितलं की बिकॉज ऑफ इनर्शिया थिंग्स कॅनॉट मूव विथ देअर ओन. स्टेट ऑफ रेस्टवर आपण थोडंसं कॉन्सन्ट्रेट केलं होतं. मग अशा परिस्थितीत वी नीड सम एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स to cause the motion, right? And that is what was the Newton's first law. म्हणजे न्यूटनचा पहिला नियम काय सांगतो का स्टेट ऑफ रेस्ट मधून बाहेर पडण्यासाठी मोशन प्रोड्यूस करण्यासाठी आपल्याला एक्सटर्नल फोर्स अप्लाय करावा लागेल. सो आपल्याला अल्टिमेटली त्या मोशन सुरुवात झाल्यानंतर दोन गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या मिळाल्या होत्या. एक तर फोर्स जो मोशन प्रोड्यूस करतोय, राईट, फोर्स जो मोशन प्रोड्यूस करतोय, आणि दुसरं ह्या फोर्सच्या अप्लाय होण्यामुळे तयार झालेल्या मोशनमुळे जे मास आहे, आपलं जे मास आहे त्या मासला व्हेलॉसिटी प्राप्त होते, राईट. मोशन मध्ये असताना त्याला काय प्राप्त होते? व्हेलॉसिटी प्राप्त होते. आणि त्याचा एकंदरीत परिणाम म्हणजे तिथे त्या वस्तूमध्ये, त्या मासमध्ये मोमेंटम तयार होते. सो दिस वॉज द अल्टिमेट कन्क्लुजन ऑफ फर्स्ट सेशन. सो आपण फायनली मोमेंटम म्हणजे मास इंटू व्हेलॉसिटी हे तिथं डिराईव्ह केलं होतं, हे तिथं बघितलं होतं, राईट. सो मोमेंटम इज इफेक्ट ऑफ मास इन मोशन असं आपण थोडक्यात लक्षात ठेवू. आता ह्या मोमेंटमचा फोर्सचा डायरेक्ट संबंध आहे हे आपल्याला फर्स्ट लॉच्या शेवटी कळालं. कसं तर आपण बघितलं का मुळात व्ही टर्म अस्तित्वात कधी आली? मोशन प्रोड्यूस झाल्यानंतर. मोशन प्रोड्यूस कोणी केली? फोर्सने, अनबॅलन्स फोर्सने. म्हणजे थोडक्यात मोमेंटम प्रोड्यूस कोणी केलं? अनबॅलन्स फोर्सने. मग आता अनबॅलन्स फोर्स बदलला तर मोमेंटम तेवढंच राहील का? नक्कीच नाही. अनबॅलन्स फोर्स बदलला, मोमेंटम बदलणार. अनबॅलन्स फोर्स वाढला, मोमेंटम वाढणार. अनबॅलन्स फोर्स कमी झाला, मोमेंटम कमी होणार. सो एक्झॅक्टली हे न्यूटनने ऑब्झर्व केलं व्हाईल प्रपोजिंग हिज सेकंड लॉ. न्यूटनने बघितलं की विथ द चेंज इन फोर्स द मोमेंटम ऑल्सो चेंजेस, राईट. सो थोडक्यात चेंज इन मोमेंटम कन्सेप्ट आधी समजून घ्या. चेंज इन मोमेंटम म्हणजे काय? सपोज वस्तू सुरुवातीला v1 व्हेलॉसिटीने मूव्ह होत होती. ज्यावेळेस वस्तूवर फोर्स F ऍक्ट होत होता त्यावेळेस ती v1 व्हेलॉसिटीने मूव्ह होत होती विथ मास m. आता आपण थोडासा फोर्स वाढवला, साहजिक आहे त्याची व्हेलॉसिटी वाढणार आहे. नाउ इन सेकंड केस लेट द व्हेलॉसिटी इज v2. मग आता ड्यू टू इन्क्रीज इन फोर्स व्हॉट चेंज? द मोमेंटम इज चेंज. मग चेंज इन मोमेंटम म्हणजे काय? नंतरचं मोमेंटम mv2 मायनस m, नंतरचं मोमेंटम किती आहे? mv2 मायनस mv1. तर आपण असं लिहू शकतो चेंज इन मोमेंटम इज इक्वल टू p2 मायनस p1 इफ द मोमेंटम इज इन्क्रीजिंग. देयरफॉर इट इज mv2 मायनस mv1. सो दिस इज व्हॉट इज चेंज इन मोमेंटम, राईट. आता न्यूटनने बघितलं का हा जो मोमेंटम मध्ये होणारा बदल आहे हा फोर्सच्या समप्रमाणात आहे, राईट. आता हे मोमेंटम कसं बदलतंय? विथ रिस्पेक्ट टू टाइम. एक लक्षात घ्या, मोशन पॅरामीटर्स दे कीप ऑन चेंजिंग ड्युरिंग द मोशन इफ द मोशन इज नॉट युनिफॉर्म, राईट. मोशन जर तुमची नॉन युनिफॉर्म असेल, कंटिन्युअसली चेंजिंग असेल विथ द ऍप्लिकेशन ऑफ मोर अँड मोर फोर्स ऑर विथ द रिडक्शन इन द फोर्सेस, जर मोशन मध्ये बदल होत असतील तर मोशन पॅरामीटर्स देखील बदलतात. आणि हे सगळे बदल विथ रिस्पेक्ट टू टाइम होतात, कारण हे सगळ्या ज्या पॅरामीटर्स आहेत, डिस्प्लेसमेंट, व्हेलॉसिटी, ऍक्सलरेशन, मोमेंटम, दे आर टाइम डिपेंडंट फंक्शन्स, राईट. दे आर फंक्शन्स ऑफ टाइम. हे सगळ्या टाइम डिपेंडंट फिजिकल क्वांटिटी आहेत. मग न्यूटनने इथे एक लॉ प्रपोज केला. न्यूटनने काय सांगितलं? वस्तूमध्ये ज्यावेळेस आपण फोर्स अप्लाय करतो त्यावेळेस मोमेंटम प्रोड्यूस होतं, आणि ज्यावेळेस त्या फोर्समध्ये आपण बदल करतो त्यावेळेस तो बदल, फोर्समध्ये होणारा बदल हा मोमेंटमच्या बदलाला कारणीभूत ठरतो. अँड देन ही ऑब्झर्व द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. म्हणजे मोमेंटम मध्ये होणारा बदल विथ रिस्पेक्ट टू टाइम हा फोर्सच्या डायरेक्ट प्रपोर्शन मध्ये असतो. सो ही सिम्पली प्रपोज द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू, that is p2 minus p1 upon t is directly proportional to force, right. So he proposed his second law like this. So Newton's second law काय सांगतोय मग आपल्याला? Rate of change of momentum of a body is directly proportional to the force applied on the body. Obviously the unbalanced force, right.
So here we can write experimentally आपल्या लक्षात येईल the proportionality constant is 1. So here it is P2 minus P1 upon T, right? This is very basic formula considering directly momentum. पण आता मोमेंटम ची जर आपण इथे किंमत टाकली, मोमेंटम वी नो P is equal to काय असतं, mass into velocity. Therefore this formula will become mv2 minus mv1 upon T. ठीक आहे, this is considering mass of body. आता एक लक्षात घ्या महत्त्वाचा पॉइंट. Here we have considered the mass of body as a constant, right? आता इथे mass of body constant आहे म्हणून F is equal to m into v2 minus v1 upon T. Now this particular thing is v2 minus v1 upon T म्हणजे change in velocity upon time, that is nothing but the acceleration, and therefore F is equal to mass into acceleration considering mass is constant during the motion. ठीक आहे, मग हा फॉर्म्युला आपल्याला मिळाला फोर्स साठी. सो दिस इज फर्स्ट फॉर्म्युला फॉर द फोर्स. न्यूटनचा बेसिक फॉर्म्युला आहे फोर्सचा. आणि मग याच्यावरून आपण फोर्सचं युनिट तयार केलं, किलोग्रॅम मीटर पर सेकंड स्क्वेअर. यालाच आपण म्हणतो 1 न्यूटन, राईट? सो न्यूटन फोर्स म्हणजे किती? 1 किलोग्रॅमची बॉडी 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर त्या ऍक्सलरेशन जर त्याच्यात प्रोड्यूस होत असेल तर आपण म्हणू शकतो द अप्लाइड फोर्स इज 1 न्यूटन. सो बेसिक थिंग टू अंडरस्टँड इज का हियर force is actually change in momentum upon time, and as momentum is mass into velocity, if mass remains constant then it is mass into change in velocity upon time, that is mass into acceleration. त्याला कन्सिडरेशन काय, मास कॉन्स्टंट आहे. पण जर मास बदलत असेल आणि वेलॉसिटी स्थिर असेल तर हा फॉर्म्युला चेंज होऊ शकतो. इट विल बिकम लाईक दिस m2 minus m1. तर हियर आता आपण आता जर मास वाढणार तर नाही, मास कमी होण्याचे चान्सेस आहे. सो मोमेंटम विल रिड्यूस. लाईक आता मी एक एक्झाम्पल देतो. सपोज एखादा सेलेस्टियल ऑब्जेक्ट पृथ्वीच्या वातावरणात येतोय, एखादा मोठा दगड पृथ्वीच्या वातावरणात येतोय. सो तो आहे तसंच तर येणार नाही. देयर विल बी फ्रिक्शन विथ द एअर, सो इट्स मास विल रिड्यूस, हेन्स इट्स मोमेंटम विल रिड्यूस. त्याची व्हेलॉसिटी कदाचित वाढेल तिथे. पण ओव्हरऑल जर आपण अनालिसिस केलं तर मग ते असं होईल, समजा व्हेलॉसिटी स्थिर आहे असं कन्सिडर केलं, so it will be then m1 minus m2 upon T, or it may be like this m1 v1 minus m2 v2 upon T. So many combinations will be there. मला सांगायचं तात्पर्य काय आहे मित्रांनो की मोमेंटम मास आणि व्हेलॉसिटी दोघांवर अवलंबून आहे. त्याच्यामुळे नेसेसरी नाही इट विल चेंज एव्हरी टाइम ओनली ड्यू टू द व्हेलॉसिटी. इट मे चेंज ड्यू टू द मास ऑल्सो. बट just to coin the formula for force, आपण टेरेस्ट्रियल ऑब्जेक्टला, पृथ्वीवरच्या छोट्या मोठ्या ऑब्जेक्टला, आपल्या रोजच्या व्यवहारातल्या ऑब्जेक्टला आपण मास कॉन्स्टंट धरतो आणि व्हॉट एव्हर चेंज इज टेकिंग प्लेस ड्यू टू द चेंज इन फोर्स दॅट इज कन्सिडर्ड इन व्हेलॉसिटी, आणि म्हणून फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सलरेशन असा फॉर्म्युला तयार होतो. बट द कॅन्डिडेट हु इज प्रिपेरिंग फॉर IITs, फॉर JEE मेन्स, ही शुड रिमेंबर दॅट देर आर 2 फॅक्टर्स विच कॅन कॉज चेंज इन मोमेंटम. ठीक आहे, तर त्या प्रकारचे प्रश्न विचारले गेले आहेत आणि पुढे फर्दर तुम्हाला सेकंड फेज, थर्ड फेज मध्ये आणखी याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट आपल्याला, आणखी याचे नेक्स्ट स्टेजेस आपल्याला बघायचे. सो दिस इज न्यूटन्स सेकंड लॉ. आता सेकंड लॉ मध्ये आपल्याला ऍडिशनली आपल्याकडे न्यूटनचा जो सेकंड लॉ आहे याच्या व्यतिरिक्त सी वी हॅव आफ्टर फर्स्ट लॉ द मोमेंटम अँड ऑल. नाउ इन सेकंड लॉ we have rate of change of momentum, that is we have acceleration, then we have derived the force, then let us see some other examples, that is momentum and its conservation. ठीक आहे, तर सेकंड लॉचा आणखी काही आपल्याला इंटरप्रिटेशन करता येईल का, तर आपण इथे थोड्याशा अजून काही एक्झाम्पल्स बघू. सो अल्टिमेटली सेकंड लॉ इज अबाउट फोर्स अँड फॉर्म्युला ऑफ फोर्स अँड मोमेंटम. सो नाउ वी हॅव क्लिअर कट आयडिया that what is force, what is so for let us define the force here itself. फोर्स काय आहे मग, an external agent, an external effort, what it does, which causes motion in the body. So let us define the force, right? So second law मध्ये आपल्याला force is equal to mass into acceleration असा फॉर्म्युला मिळाला. याच्यावरून आपण त्याचं युनिट केलं किलोग्रॅम मीटर पर सेकंड स्क्वेअर, त्यालाच आपण नाव दिलं न्यूटन, राईट? नाउ दिस इज अ वेक्टर क्वांटिटी, फोर्स इज अ वेक्टर क्वांटिटी. आता याची दिशा, द डायरेक्शन ऑफ फोर्स फ्रॉम दिस फॉर्म्युला is same as that of acceleration. मग आता फोर्सची डायरेक्शन कोण डिसाइड करतंय? ऍक्सलरेशन, नॉट वेलॉसिटी. का, तर बघा लक्षात घ्या. सी अप्लाइड फोर्स जर वाढवला तर वेलॉसिटी वाढेल, वेलॉसिटी वाढली म्हणजे ऍक्सलरेशन पॉझिटिव्ह राहील.
In that case, force, velocity and acceleration all will be in the one direction. All will in the same direction. सगळे एकाच डायरेक्शनला असतील. But when the force is reduced, force कमी केला, ब्रेक दाबला आपण म्हणजे force opposite to motion act होईल, विरुद्ध दिशेला act होईल. In that case, your velocity will decrease, acceleration will become negative, that is retardation will be there. In such a case, force and acceleration will be in the same direction, but the velocity will be in the opposite direction. So that is what is about direction. Then force. त्या फोर्सला फिजिकल क्वांटिटी म्हणून आणखी काय महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. इट्स फिजिकल सिग्निफिकन्स. व्हॉट इज इट्स फिजिकल सिग्निफिकन्स? सो फोर्सचा फिजिकल सिग्निफिकन्स आपल्याला काय सांगते का फोर्स इज नथिंग बट एन एक्सटर्नल एफर्ट which can produce motion in the body. That is first thing. Secondly, what else it can do? So it can produce the motion. Secondly, it can stop the motion. The body ला थांबवू पण शकतं. लाईक तुम्ही एखादी वस्तू ढकलताय आणि समोरून कुणीतरी हात लावला विरुद्ध दिशेने जास्त फोर्सने तर ती वस्तू थांबणार आहे. किंवा गाडीचं ब्रेक दाबलं किंवा फ्रिक्शनल फोर्स. ठीक आहे. सो इट कॅन स्टॉप द मोशन. देन नेक्स्ट, इट कॅन इन्क्रीज द मोशन. तुम्ही मोटरसायकलवर चालले, तुम्ही ऍक्सलरेटर वाढवलं, आणखी फोर्स अप्लाय केला, गाडी आणखी वेगाने जाईल. इट कॅन इन्क्रीज द मोशन. इट कॅन डिक्रीज द मोशन. तुम्ही ऍक्सलरेटर कमी केलं, मोशन कमी झाली. सो इट कॅन प्रोड्यूस मोशन, इट कॅन स्टॉप मोशन, इट कॅन इन्क्रीज मोशन, इट कॅन डिक्रीज द मोशन. So increasing or decreasing of motion is nothing but acceleration, right? So it produces acceleration, either positive or negative. Then what else it does? It changes the momentum of body otherwise, right? So momentum change करतोय. Then it may balance another force. As a physical quantity, forces balances other forces. वस्तू स्थिर का राहतात? Because force balance another force. Gravitational force is balanced by normal reaction. म्हणून वस्तू स्थिर होती. ठीक आहे. देन याला एवढं सगळं जर करता नाही आलं, हा इट चेंजेस द डायरेक्शन ऑफ बॉडी ऑल्सो. आपण सरळ रेषेत चाललोय, आपल्याला वळायचं आहे, तो फोर्सच्या सहाय्यानेच वळावं लागतं. दॅट मीन्स ओव्हरऑल इट ओव्हरकम्स द इनर्शिया ऑफ रेस्ट, इनर्शिया ऑफ मोशन, इनर्शिया ऑफ डायरेक्शन. आता हे झालं मोशन रिलेटेड. एवढं सगळं होऊन देखील जर फोर्स अप्लाय होतोय बट हे काहीच होत नाही, म्हणजे मोशन इन्क्रीज होत नाही, डिक्रीज होत नाही, प्रोड्यूस होत नाही, डायरेक्शन चेंज होत नाही, मोमेंटम चेंज होत नाही. देन व्हॉट एक्झॅक्टली दॅट फोर्स कॅन डू? So it changes the shape of body, and from there exactly we start learning engineering, right? मग फोर्स ज्यावेळेस बॉडीचा शेपच बदलायला लागतो, मग आपल्याला त्या बॉडीच्या मेकॅनिकल प्रॉपर्टी शिकावं लागतात. सो तो पुढचा भाग तिथे चालू होतो. आता आणखी काय शिकता येईल फोर्स बद्दल? सो हे झाले फोर्सचं फिजिकल सिग्निफिकन्स ॲज वेल ॲज द इफेक्ट्स ऑफ फोर्स. आता फोर्सचं एक फिजिकल क्वांटिटी म्हणून त्याच्या काही कॅरेक्टरिस्टिक्स आपण लक्षात घेऊ. पहिलं, या फोर्सला मॅग्निट्यूड असतं, राईट? 10 न्यूटन, 100 न्यूटन वगैरे वगैरे. देन इट हॅज अ नेचर. त्याला नेचर असतं, पुलिंग फोर्स, पुशिंग फोर्स, राईट? आपण फोर्सेस दोन प्रकारचे असतो, ढकलण्याचा फोर्स, ओढण्याचा फोर्स, म्हणजे पुल पुश. दॅट मीन्स इट हॅज अ नेचर. इट हॅज अ डायरेक्शन, त्याला दिशा असते, राईट? टुवर्ड्स द सेंटर, अवे फ्रॉम द सेंटर. हे दिशा, डायरेक्शनल सेन्स देणारे वर्ड्स आपण त्याला डिस्क्राईब करताना वापरतो. सो बिंग अ वेक्टर क्वांटिटी, त्याला ती डायरेक्शन असते. त्यानंतर इट हॅज अ लाईन ऑफ ऍक्शन. त्याला एक लाईन ऑफ ऍक्शन असते, ज्या लाईनवर तो कुठेही जर आपण कन्सिडर केलं तर त्याचं मॅग्निट्यूड तितकंच राहतं. सो लाईन ऑफ ऍक्शन म्हणजे काय? द लाईन अलॉंग विथ द फोर्स ऍक्ट्स. इट हॅज अ पॉइंट ऑफ ऍप्लिकेशन. त्याला पॉइंट ऑफ ऍप्लिकेशन असतं, कुठल्या पॉइंटला तो ऍक्ट होतोय, राईट? हे सगळं फोर्सच्या बाबतीत त्याच्या महत्वाच्या कॅरेक्टरिस्टिक्स सांगतात. सो दिस इज अबाउट फोर्स. नाउ वी हॅव मोमेंटम. मोमेंटम इज नथिंग बट मास इंटू व्हेलॉसिटी. कोण प्रोड्यूस करतं मोमेंटम? फोर्स. मोमेंटम मध्ये चेंज कोण करू शकतो? फोर्स. आणि म्हणून लॉ कोणता आहे? युअर न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन. सो चेंज इन मोमेंटम काय घेतलं आपण? P2 - P1, दॅट इज mv2 - mv1. नाउ दिस मोमेंटम इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट टर्म टू अंडरस्टँड द नेचर. वी ऑब्झर्व इन नेचर इफ the force, the resultant force on the acting on the system becomes zero, then its momentum remains constant. So ही महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा. See, otherwise आपण शिकलो का it is force that produces the momentum. If the force is not increasing, the momentum is not increasing. If the force is not decreasing, the momentum is not decreasing. It means if the external force, resultant force acting on the system becomes zero, then momentum remains constant. आणि हा जो नॅचरल भाग आहे, हा जो नॅचरल ही जे ऑब्झर्वेशन आहे, यालाच आपण कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम असं म्हणतो. आणि हे कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटममुळे आपण पायऱ्या उतरू शकतो, आपण बोटमधून बाहेर उडी मारू शकतो. इव्हन बंदुकीची गोळी झाडल्यानंतर बंदूक पाठीमागे येते आणि तिथे
आपण सेफली त्या गोष्टी करू शकतो. सो या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये देर इज अ लॉ कॉल्ड ॲज लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. सो आता या ठिकाणी आपण बघितलं, मग न्यूटनने पहिला लॉ काय प्रपोज केला की टू ओव्हरकम द इनर्शिया फोर्स इज नेसेसरी. दुसरा लॉ काय प्रपोज केला, टू इन्क्रीज और डिक्रीज मोमेंटम वी नीड टू इन्क्रीज और डिक्रीज द फोर्स. त्यानंतर न्यूटनच्या लक्षात आलं इन हिज ड्युरिंग व्हाईल वर्किंग ऑन दीज लॉज की ज्यावेळेस फोर्स हा एखाद्या इक्वल अमाऊंटच्या फोर्सने बॅलन्स होतो, म्हणजे ज्यावेळेस बॉडीज दुसऱ्या बॉडीच्या संपर्कात येतात त्यावेळेस इक्वल अमाऊंट ऑफ फोर्स अप्लाय होत असतो आणि हे दोन इक्वल अँड अपोजिट फोर्सेस एकमेकांना कॅन्सल करतात, आपण असं म्हणू. एकमेकांना त्याचे रिझल्टंट काय होतो, 0 होतो आणि त्या ठिकाणी वस्तू स्थिर अवस्था ग्रहण करू शकते. किंवा त्याने अदरवाईज याला प्रपोज केलं का व्हेन एव्हर ॲक्टिव्ह फोर्सेस आर देअर अँड द कॉन्टॅक्ट बिटवीन बॉडीज एक्झिस्ट, देअर एक्झिस्ट अनदर फोर्स कॉल्ड एज रिॲक्टिव्ह फोर्सेस, राईट. आणि त्याने तिथला एक तिसरा लॉ त्याने तयार केला. पर्टिक्युलरली he was observing the steadiness, the state of rest of object. He observed कि gravitational force is acting on each and every object. Still some objects are not moving. That means something is balancing their gravitational force. Like पुस्तक आपण टेबलावर ठेवल्यानंतर on account of gravitational force ते पुस्तक मूव्ह व्हायला पाहिजे, but it is not moving कारण आपण त्याला टेबलावर ठेवलंय. मग टेबलावर ठेवलं याचा अर्थ काय होतोय का टेबल सरफेस त्याला इक्वल अमाऊंट ऑफ रिॲक्शन देतोय. आणि न्यूटनने इथं थर्ड लॉ प्रपोज केला का फॉर एव्हरी ॲक्शन देअर इज इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन, राईट. बट इट इज पॉसिबल when the one body comes in contact with the other bodies. So this was Newton's third law. For action, that is in action-reaction pair, it involves two forces, active forces and reactive forces, which act in opposite direction to each other, and their magnitudes are equal. Therefore, they balance each other, right? This is Newton's third law. Let us understand the significance of Newton's third law. आता न्यूटनच्या तिसऱ्या नियमाचं सिग्निफिकन्स काय आहे. पहिली गोष्ट, इट इन्व्हॉल्व्स टू फोर्सेस, ॲक्टिव्ह फोर्सेस अँड रिॲक्टिव्ह फोर्सेस विच आर प्रोड्यूस्ड बाय टू डिफरंट बॉडीज. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लाईक इफ आय टच दिस बोर्ड लाईक दिस, सो वन फोर्स इज प्रोड्यूस विथ माय हँड व्हाईल द अदर फोर्स इज प्रोड्यूस बाय बोर्ड. सो बोर्डचा फोर्स माझ्या हातावर ॲक्ट होईल, माझा हाताचा फोर्स बोर्डवर ॲक्ट होईल. दॅट मीन्स the action and active and reactive forces are produced by two different bodies. They act on two different bodies, right? आणि त्या हे महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे थोडक्यात जर एकाच बॉडीवर दोन इक्वल अँड अपोजिट फोर्सेस असतील, सो दे विल नॉट कंट्रीब्यूट ॲक्शन रिॲक्शन पेअर. यू कॅनॉट अप्लाय न्यूटन्स थर्ड लॉ देअर, राईट. सो हा महत्त्वाचा फिजिकल सिग्निफिकन्स तिथे मिळेल. आणि आणखी आपल्याला फिजिकल सिग्निफिकन्स काय मिळेल त्याचा, का वस्तू स्थिर का आहेत, तर दॅट इज न्यूटन्स थर्ड लॉ. कारण ॲक्टिव्ह फोर्सेस आर बॅलन्स बाय रिॲक्टिव्ह फोर्सेस. म्हणजे प्रत्येक वेळेस जर आपल्याला स्थिर अवस्था इक्विलिब्रियम जर आणायचा असेल तर वी नीड टू बॅलन्स द फोर्सेस विथ द इक्वल अमाऊंट ऑफ फोर्सेस, राईट, फ्रॉम द एक्सटर्नल सोर्सेस बाय मेकिंग कॉन्टॅक्ट ऑफ दॅट बॉडी विथ द अनदर बॉडी. दॅट इज व्हॉट इज द सिग्निफिकन्स ऑफ न्यूटन्स थर्ड लॉ. सो मित्रांनो, हे झाले न्यूटनचे 3 नियम. फर्स्ट लॉ, टू कॉज द मोशन, टू स्टॉप द मोशन. Second law, to cause the change in momentum, and third law about the balancing of forces, right? आता ह्या 3 बेसिक नियमांना जर समजून घेतलं, फोर्स काय आहे, मोमेंटम काय आहे, वेलॉसिटी, एक्सेलरेशन काय आहे, so we can easily understand the dynamics of bodies in our surrounding which are moving or which are in a state of rest. So in next session we'll going to learn what is the impulse of a force and then application of this Newton's second law. याचं जे काही बेसिक आहे विच इज नेसेसरी फॉर IIT मेडिकल एंट्रन्सेस फॉर 11th सायन्स, तर ते बेसिक्स या चॅप्टरचं आपण नेक्स्ट सेशनमध्ये कम्प्लीट करू. सो मोस्ट प्रोबॅबली विल कम्प्लीट द चॅप्टर इन नेक्स्ट सेशन. आता याच्यावरच्या असाइनमेंट्स इन PDF फॉर्मॅट, दोज हु आर इंटरेस्टेड इन Gyrus Education can contact me for 11th science. So I can make the assignments available somehow, either by uploading PDF on my website or in my mobile application, or by sharing with PDF with them in a WhatsApp, right? So subscribe the channel and keep watching the videos. Thank you.